श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 12वा. ओम नमो भगवते आदिनाथाय. श्री गणेशाय नमः. गौरी सुता नमो निरंजनाय नमः. ओम नमो श्री गुरु दत्तात्रयाय नमः. मंगलमूर्ती. जय जयाजी नंगे स्वामी परब्रह्मराया तुम्ही. तुमचे चरणी शरण मी नमितो तुझ. विनवितो तुम्हा प्रती सद्भक्तासी द्यावी मती. लीलाधारी तू जगतपती चक्र चालका. मनमोहना मेघश्यामा भक्त काम कल्पद्रोमा. विश्ववंद्या भक्त विश्रामा नंगे स्वामी गुरुदेव. दीनदयाळा सद्गुरुनाथा सगुणा निर्गुणा अनंता. बुद्धी देसी भगवंता दासा लागी. संत वाचे नटला श्रीहरी. भक्ती प्रेम तुझेच अंतरी. मग्न अससी नाम गजरी सदा सर्वता. संतांची रंगली वाणी नाम उमटे वाचा ध्वनी. टाळ मृदंग नाद करणी कीर्तनी गजर. संतांचा महिमा अगाध संते भुलविला गोविंद. देवासही संताचाच छंद एकमय सर्वदा. अगाध महिमा नाथाचा वर्णन करिता थके वाचा. अवतरला सगुण साचा डभे गावी. रथसप्तमी महिमा थोर महात्मे येती संत सागर. देही विदेही वैराग्य सार डभे गाव उद्धरिले. संत वाचे नामाचा गजर हरी नामाचा प्रताप थोर. विघ्ने पळती दूर दूर संत नाम सामर्थ्य. संतांची असे रसाळ वाणी रस होती ती अमृत करणी. नाम वदती सदा कीर्तनी जगी धन्य संत. धन्य धन्य गाडगे बाबा सदानंद कीर्तनी उभा. तयाच्या कीर्तनाची शोभा किती वर्णावी. काटे पूर्णा तीराला संत मेळा भरला. कीर्तनी उभा राहिला गाडगे बाबा संत. गाडगे बाबांचे कीर्तनी ब्रह्मानंद चक्रपाणी. राही उभा आनंदमनी रंग भरे. गोपाला गोपाला वाजे टाळी. विठ्ठल विठ्ठल नामावळी. वैकुंठ जणू भूमंडळी आनंदी आनंद. गाडगे महाराजांची वाणी रसाळ रंगली पुराणी. तुकोबाचा अभंग घेऊनी कीर्तनी रस भरे. मृत्यूला पाजिता अमृत सावध होई त्वरित. तैसाची बोध साक्षात प्रत्यया येई. सरळ मराठी भाषेत उपदेश करी कीर्तनात. जना समजतसे अर्थ कीर्तनाचा. हीन दीन जन कनवाळू अवतरला जणू गोपाळू. निज भक्त जन प्रतिपाळू भक्त जना प्राण सखा. संताचे रसाळ बोल करिता येईना मोल. ज्ञानाविन अर्थ खोल कळे कैसा. गाडगे बाबा दी संत थोर यात्रे येती करीती गजर. प्रख्यात झाले डभेनगर जगामध्ये. गाडगे बाबा झाले अमर कीर्ती वाखाणती नारी नर. अमरावती ठेवी शरीर निर्याण काळी. ऐशा संता भजावे हृदयी भाव भक्ती करा त्यांच्या पायी. तरीच संसार सुखी होई सार्थक जन्माचे. गाडगे बाबांचे वर्णन संक्षिप्त केले कथन. सदा येती आनंदी मन रथसप्तमी यात्रेला. पूर्वी होऊनी गेले भक्त पुराणी कीर्ती विख्यात. ज्ञानोबा तुकारामादी संत उद्धरिले जना. तुकोबाचे बोल अनमोल स्वयं वाचा निघती बोल. मुखी नाम विठ्ठल विठ्ठल संत शिरोमणी. अभंगात रंगली वाणी रंग भरतसे कीर्तनी. रंगोली जाई हरिभजनी जगी उपदेश. ऐसे संत जगी पावन जना सांगती भक्ती ज्ञान. जावे ऐसी आसी शरण तन मन अर्पुनिया. संत असती सदा लीन सर्वाभूती समसमान. सत्यबोध रात्रंदीन जना लागी. गंगा जैसी निर्मळ पूर्ण तैसेची पवित्र संत जन. जन उद्धराया कारण अवतरती जगी. संत जाना महापुण्य राशी तीर्थे असती चरणासी. दर्शने जोडे ऋषिकेशी होई उद्धार. विठ्ठल नाम नामदेव झाले पायरीसी नामच जडले. नाम नाम विठ्ठलची झाले जगी अमर. नाम जडले पायरीसी पहारा दिला चोख्यासी.
रक्षण करावे नामासी सर्व काळ. नाम गोडी जाणी चोखा, चोख्या आवडी प्राण सखा. चोख्या संगे पाठी राखा, कामे करी चोखी याची. निवृत्ती ज्ञानदेव मुक्ताबाई, सोपान एकनाथ मीराबाई. रामदास तुलसीदास गाई, भक्ती भावे. नामदेव चोखा कबीर ज्ञानी, रोहिदास गोरा दासी जनी. सावता नरहरी गेले करोनी, नामामुळे. नामी तरले ऋषी गण, तप नाही नामाविन. जप कैसा होई पूर्ण, नाम जपावे सदा. नाम जगी आहे पावन, नामाशिवाय कैसे कीर्तन. नामच सगुण निर्गुण, नाम ईश्वर रूपी. ईश्वर नामच ईश्वर, नाही तयासी आकार. सगुण निर्गुण ओंकार, निराकार मुळी. नामी रंग रंगुनी गेला, देह भावा विसर पडला. मान अपमान नसे त्याला, निमग्न सदा नामी. ऐसे जे असती नामी भक्त, त्यांचे अंगी ज्ञान गुप्त. सहज बोलती जगात, उद्धार होई जनाचा. ओम नमो सद्गुरु राया, उभारीला जीवनाचा पाया. अमृताची जोडली माया, कळे ज्ञान योगे. जीवना आधी जडली माया, अहम ब्रह्म सद्गुरु राया. माया ब्रह्म एकची काया, गुरु शिष्य. गुरु माया अमृत जीवन, गंगेत स्नान गंगा ध्यान. ध्यानी रंगला तो शिष्य पूर्ण, शिष्य गुरु. पाया उभारिला ब्रह्मादिका, सत्पुरुष अष्टनायिका. ध्यानी मनी स्वरूप देखा निरंतर. स्वरूप सदा जीवन जैसे, वेगळा दिसे स्वरूप ठसे. ओम ब्रह्मात स्वरूप वसे परकाया. अमृत जरी जडली माया, बीजा ऐसी निर्माण काया. गुण न सुटे परिराया, कर्म वेगळे. कर्म वर्म एक असती, मूळ मायाची अलग स्थिती. गुण कर्म भेद दिसती, शेवटी दोघे. जीवनामृत एकच जाण, मृतापासून जीवन. तेथे मिळाले संपूर्ण एक रूपी. जाणावे गुरु शिष्य ऐसे, द्वैत तयात मुळीच नसे. स्वरूप दिसती एक ठसे, धन्य सद्गुरु. गुरुचे जीवन अमृत, शिष्या लाधले सुकृत. आदी अनादी एका रूपात, भेद कैसे. समुद्र पाणी एकमय, रूपारूप सर्व होय. स्वयं रूप आकाशी जाय, पूर्ण अवतारी. आकाशी स्थापिला गोळा, घटाकाशी भरली कळा. मठाकाशी बनला पुतळा, आले पृथ्वी तत्वात. पृथ्वी तत्वात झाले निर्माण, सगुण निर्गुण दोघे जण. माया ब्रह्म एकची पूर्ण, स्वरूप जयाचे. स्वरूपात रूप भरले, नंगे ज्ञान प्रगटले. ज्ञानामध्ये ज्ञान लाधले, भरले विश्व. विश्व भरले बहुसागरी, मंथन करी योगिया हरी. ज्ञान विज्ञान तोच अंतरी, योगिया परमहंस. योगिया गोविला अर्थ, स्वरूप नाही परमार्थ. ब्रह्मांडात नाही अर्थ, पिंडी उतरावे. योगात पडला अंधार, शास्त्र दिपले ज्ञानसार. शोधूनी पहावे मूळ द्वार, कोण आहे कोणाचे. योग जाणावे गर्भवास, मी तूपणाची नाही आस. अंतरी योग देहास, जोग बनला विदेही. देही विदेही नाही भान, संत कैसा होईल पूर्ण. कोण घेती त्याचे दर्शन, काय पावेल जगासी. संत असावा भूती लीन, ज्ञान योग तया पूर्ण. वर्णावे तयाचे गुण, लीन भावे चरणासी. नामी जडले पूर्ण मन, रूप प्रगटले संत जीवन. चरण तयाचे पावन, पाणी चंद्रभागेचे. चंद्रभागा नितळ झरा, तीर्थ मिळाले सागरा. विठ्ठल भक्तांचा सोयीरा, अवतरला जगी. बौद्ध अवतार घेऊनी, पंढरपुरी नामाचा ध्वनी. भक्तासी नेले उद्धरोनी, जय जयकार तयांचा. भक्ताशिवाय कैसा देव, कोणा कळेल त्याचा अनुभव. भक्त देव नसे दुजा भाव, तेथे दैवत जाणावे. दैवताधीन भक्त असावा,
मानापमान त्यासी नसावा, भक्ती महिमा त्याचा वर्णावा, दैवत म्हणावे थोर. संतांचा अगाध महिमा, हत बेहत नाही सीमा. शेष थके वेद धरी मोना, वर्णवेना कोणासी. संतासी म्हणावे ईश्वर, ईश्वराचा करीती गजर. संताविन नसे परिवार, जगी देवाचा. संत देव नसे दुजे पण, भक्ती भावे ओळखावे जाण. देवच संत परिपूर्ण, उपदेश जगी. ऐशा संतांचा जया उपदेश, कधी न होई त्यांचा नाश. तोची जाई निजपदास, संसार करुनिया. जगी असावे संत बहुत, संत संत नाम जगात. स्वार्थासाठी मिळाला भक्तीत, व्यर्थ भक्ती त्याची. परमार्थ नाही सोंग, कीर्ती करिता दावी ढोंग. जगामध्ये होई भंग, दैवत लटके. सद्भावना आहे अंगी, परी अहंकारी मन योगी. कीर्ती स्तव दावी ढोंग जगी, परमार्थ योग कैसा. ज्याचा देह आत्मज्ञानी, ज्ञानामध्ये अभिमानी. कैसे साधेल तया लागुनी, आत्मसुख. देवा नामे असती अनेक, मुख्य दैवत जाणावे एक. नाम स्वरूपी ईश्वर देख, प्रत्यक्ष जाणावे. नाम आहे सर्व रूपात, आकाश पृथ्वी वायू त्यात. मध्यभाग शून्य स्वरूपात, रूप तयाचे. रूपापासूनी सर्वच शास्त्रे, ज्ञान नाम तयाची गोत्रे. भाव भक्ती योग शस्त्रे, पापा खंडन. कुळा झाला परिवार, न म्हणावे लहान थोर. युगायोगी नाम अमर, सर्व जगी. नाम घेता अभिमान जाला, संत संग त्याचा बुडाला. दुर्वासनेची इच्छा तयाला, न होई शेवट. ओम नमो सद्गुरु निर्गुणा, साकार माया ब्रह्मज्ञाना. योगा वाचुनी कैसी रचना, म्हणावे सर्वा ठाई. मन इच्छी नाम भजना, भुरळ भ्रांती पडली नयना. वासनेचे हेच फळ जाणा, वदती सद्गुरु. फळा आधी वृक्ष निर्माण, वृक्षा आधी बीज निर्माण. बीजा आधी मूळ निर्माण, लहान थोर कैसे. एकापासूनी एकच झाले, लहान थोर सर्व मिळाले. समदृष्टी समुद्रची ठेले, नदी नाल्या कैसे कूळ. उपमानसे समुद्रासी, गंगा म्हणावे गंगेसी. कूळ आहे ज्याचे त्यासी, ज्या त्या परी झाले. लहान थोर जगात, सर्व असती कर्मात. योग असावा धर्मात, लहान थोर कैसा. म्हणूनी काय अर्थ, ज्ञान योग समर्थ. तत्वज्ञान परमार्थ, लहान थोर कैसे. नका शोधू कुळा उपचार, कुळापासूनी मूळ घर. मूळ मायेचा विस्तार, ब्रह्मांड रचिले. संत साधू जपी तपी, अनेक युग ब्रह्मस्वरूपी. लीन होती कर्मरूपी, काही चालेना. सर्व खेळ आहे कर्माचा, आकार कैसा सर्व योनीचा. परिवार सर्व धर्माचा, गुणकर्म विभागाने. काय पहावे पहाणे, कर्माविन शहाणे. जगी दिसतील उने, कर्म नाही जयापरी. कर्मा वाचुनी ऐसा कोण, युग नाही कर्माविन. अवतार कैसा जगी पूर्ण, कर्मा वाचुनिया. मेला जितान सोडी कर्मा, शोध करिता सर्व वर्मा. पत्ता नाही मुख्य मर्मा, कर्म न समजे. पाप पुण्य नाही कर्माविन, सुख दुःख ही कर्मच जाण. जावे कर्मालाच शरण, उद्धार होई. कर्माचा झाला बाजार, नंगे स्वामीचा व्यापार. नफा तोटा घरोघर, दुकान बुडाले जगी. कर्माचा झाला नफा तोटा, संत लीला योग मोठा. भक्ती मार्ग अनेक वाटा, साधावा परमार्थ. नंगे स्वामी निर्विकार, संत पुरुष योगी थोर. नाथ मच्छिंद्र अवतार, डभे गावी वस्ती. वस्ती केली पवित्र स्थानी, देही विदेही स्वरूपानी. समजेना त्यांची करणी योगाशिवाय. सांगितला ज्याचा त्याला, भक्ती भाव जगी प्रगटला. भावापरी पावे जगाला, सद्गुरु स्वामी. नंगे स्वामीचा नियम थोर, दीन
गुरुवार सोमवार अभिषेक पूजा गजर क्रम नित्याचा. नियमाने येती भक्तजन अनुभव देई भगवान. श्रद्धेपासून समाधान ज्या त्या परी. भक्ता नको कीर्ती कांता सद्भावे भक्ती करिता. सहज येई परमार्थ हाता सांगता न येई. भक्ती आहे अनेक रूपाची आशा नसावी मुळी स्वार्थाची. भक्तीसाठी मुकला सोयेची भक्त जाणावा थोर. काही केल्या देव दिसेना काय करीती मन भावना. भक्तीमध्येच सर्व खुणा मिळती देवाच्या. भक्तजनी ओळखीला देव साठवीती हृदयी भाव. राहाती उदास नसे हाव निमग्न ईश्वरी. ईश्वर नाही देहाचा स्वरूप बनला रूपाचा. आकार नाही देवाचा नाम जपावे. देहामध्ये आत्मा ईश्वर आहे तयासी आकार. सत्कर्म पहा त्याचे थोर ईश्वरच आत्मा. प्रत्येकाच्या हृदय मंदिरा आत्माच आहे ईश्वर खरा. विंचू इंगळी नाही दुसरा सर्वाभूती. आत्मा जातो देह सोडून देह पडे निर्जीव होऊनी. ओळखीले काय रूप कोणी असे कैसे त्याचे. आत्मा सोडून जाता देहासी निर्विकार असे रूपासी. परी कोण आकळी तयासी वायुसी मिळे. प्राण अपानादी पंच प्राण आत्म्यात मिळता आत्मज्ञान. तेजोमय स्वरूप पूर्ण वायू प्रगती. आत्मा असता देहासी सत्य असत्य कर्मासी. कर्म करीतो रूपासी प्रारब्ध गुणे. संत असो असो तपस्वी कर्माविण नाही यशस्वी. नामच ईश्वर सर्वस्वी जगा कारणे. ईश्वरासी नाही रूप परी तो आहे आरूप. पाहतो रूपी स्वरूप ज्याचा तोची. देही असता नाही देव सत्कर्मी घ्या अनुभव. जगी पूजावा माधव स्वरूप जगाचे. जग ईश्वर स्वरूपी वाणी जगी भरली सर्व करणी. उभारली माया धरणी ब्रह्म एक. ब्रह्म माया सार झाला संत नाम जगी प्रगटला. कीर्ती अपकीर्ती लाभ झाला न समजे तयासी. साधू संत अलक्ष निर्माण संत ईश्वर नाम पावन. भेदा भेद नसे तो समान संत जगी. ऐसे असती जे जगात कर्म धर्म वर्म सत्यार्थ. सर्वच दिसे परमार्थ एकमय जगी. तयासी नसे धर्म भेद ईश्वर नाम विश्व गोविंद. आनंदानंद ब्रह्मानंद जगी मिळाले. संत जग एक रूपात भेद नसती सर्व जगात. संत माया असे स्वरूपात जग मानिती तया. जग संत संत जगात भक्ती करावी संसारात. संत संसार समर्थ रूप संताचे. ज्ञानोबा तुका नामादी संत ऐसे जे असती जगात. आहेत अमर नामात सदा सर्वदा. अध्यायात केले कथन संत भक्ती योग निर्माण. संसार कर्म निवेदन लक्षण संतांचे. संत गाडगे बाबा वर्णन निष्काम कर्म योगी पूर्ण. संक्षिप्त केले असे कथन जना कळावया. करा अध्यायार्थ मनन होईल संत दर्शन. आनंद अनुभव पूर्ण भाविकासी. स्वयं बोल नंगे स्वामीचे विश्वनाथ वदती वाचे. लिखाण असे रामदासाचे सखा राम सेवेला. इति श्री ग्रंथ विश्वजीवन नाथ लंगे भगवान. विश्वनाथ चरणी लीन वदली वाणी. द्वादशोध्याय गोडहा ओवी संख्या 128. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः हरे नमः.